नमस्कार। भारतात आज 74वा स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे। यानिमित्त पंतप्रधान मोदी यांनी ऐतिहासिक लाल किल्ल्यावरून भाषण केलं। यामध्ये त्यांनी कोरोनावर तसेच शेजारी राष्ट्रांच्या कुरापतींवर आणि इतर अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं। यावेळी मोदी काय म्हणाले ते पाहूया। भारतात कोरोनावर लस बनवण्यासाठी शास्त्रज्ञ मेहनत घेत असून 3 लशी चाचणीच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर आहेत। वैज्ञानिकांची संमती दिल्यावर लसींचे मोठ्या प्रमाणावर निर्माण करून देशभर वितरण करण्याचा आराखडा तयार करण्यात आला आहे। प्रत्येक भारतीयाला हेल्थ ID दिला जाणार असून आजपासून नॅशनल डिजिटल हेल्थ मिशन कार्यक्रमाची सुरुवात होत आहे। कार्डधारकाच्या आजाराविषयी आणि उपचाराविषयी सर्व माहिती या कार्डमध्ये असणार आहे। दहशतवाद तसेच विस्तारवादाचा मुकाबला भारत भक्कमपणे करत असून LOC पासून LAC पर्यंत ज्यांनी देशाच्या संपृक्ततेला धोका निर्माण केला त्यांना त्यांच्याच भाषेत उत्तर दिले जाणार आहे। दरम्यान पंतप्रधान मोदी यांनी या व्यतिरिक्तही अनेक मुद्द्यांवर भाष्य केलं। यामध्ये अंमलबजावणी केलेल्या विविध योजनांचा दाखला देखील त्यांनी यावेळी दिला आहे। ही महत्त्वपूर्ण माहिती नक्की शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी जीवन मराठीला फॉलो करायला विसरू नका। या व्हिडिओबद्दल काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच आमच्या कमेंट सेक्शनमध्ये मांडायला विसरू नका। भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये। धन्यवाद।